पूर्ण तुमच्या बापाच्या दारात येणार अशी रांग लागणार आहे 2-3 वर्षात. मुलगी द्या बा, फक्त तोर तुम्ही घरात राहिल्या पाहिजे, नाही तर रांग लागायची अंगणात. पोऱ्या म्हणला मी पॉयझन गेली इकडे, कोणतं घेतो? कोणतंही पिऊ द्या औषध, टाटा मेट्री, निरा कातर, राऊंड अप, गोल, M45 कोणतंही घेऊ द्या. 5 तास पोरग मरत नाही, माझ्या विश्वास नसला घेऊन पहा. ते अंबानी मरताय एवढा श्रीमंत आहे, पण आपल्या गरिबासाठी काय केलं रे त्यानं? अरे तेजा, तुझी बायको आधी मला मिस कॉल द्यायची आणि आता डायरेक्ट व्हिडिओ कॉलच करते रे. आता 10-5 जण माझी ऍक्शन करणार, टिंगल्या टवाळ्या करणार, माप काढणार, कॉमेंट्स करणार, ते चालूच राहणार. 5 जण 15-20 जण नाव ठेवणं आहे, त्याचं काय का त्याच सांगायचं धंदा आहे, त्याला काय प्रेम कळत आहे म्हणजे असं. मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या लाईक्स आमची नवनवीन व्हिडिओ टाकण्याची प्रेरणा वाढवतात. धन्यवाद. काय सांगू मर्दा, मी आणि माझी बायको गेलो 5-6 वर्ष लई सुखी होतो. अरे मग रे. अरे सांग की काय झालं? काय नाही रे, त्यानंतर आमचं लग्न झालं. काय म्हणली रे आजची? मी मला म्हणले हॅलो. ए माझा पण बोल ना. क्या? अरे तू बोलला ना हॅलो, माझा पण हॅलो ना. अरे दादा पैसे घे. मी तिला फक्त एवढंच सांगितलं, माझ्या नावे 25 रुपये, पण माझ्या चुलत्याच्या नावे 2 लाख. ही ती माझ्या चुलत्या संगच गेली भाऊ. मी मोकळा बसलो ना, तुला काय सांगू ते. पांडव म्युझिक क्यों बंद किया रे? तेरा नाच है भैया, बजा थोड़ी. अरे मिलो ना तुमको, दिल घबराए, मिलो तो आज काय ग, काय विचार करते? मर्डर बिडरचा प्लॅन चालू आहे का माझा? अरे आपल्या बाजूला जे राहतात ना, त्यांना 20 वर्षानंतर मुलगा झाला आणि तू एवढूसाच आहे. दाद्या आपलं बाथरूम शाने लय भारी. ओय का रे, काय झालं? काल रात्री लघवीला उठलेलो रे, दार उघडली की लाईट लागते. ओय काय सांगालीस? अरे मग बघ जा की जा. अरे बहुतेक शाण्या फ्रीज मध्ये मुतला असतील बघ. काय सांगू तुम्हाला, आता जीवनाची दाईना झाले र. बापूस तर बापूस धमकी देते. अरे एक पोट पटवले मिनी कशी बजी पटली ना, ताजा काय थबर आहे का पटवाची, तरी पटवली तर कशी बजी लग्नाला हो बोलली तर बापूस बोलते 7-12 वरून नाव काढून टाकील. याला आहे तर जमीन. देखा तुझे तो तसल्ली हुई, चला फिर माँ को बहू मिल गई. ती जवळ नसताना हवा असतो तिचा सहवास. वावा. ती माझ्यासाठी आहे खूपच खास. वावा. ती एकमेव जिने पाडली माझ्या मनावर छाप. वावा. ती आणि ती फक्त माझी प्रिय गाय छाप. वावा. मी का नाही एवढा वांडाय, मी बिना पॅराशूटचं विमानात न उडी मारू शकते, मी एवढा वांडाय, लक्षात ठेव का क्या. तू एवढा वांडायस, मग तुझ्या गांडील जर मुंगी चालली तर तू मुंगीच्या गांडील जाऊ शकतोस का? ऐकून घे या सख्याच, काय गरम कणीस मक्याच. दोघी बहिणी ग पदरे वाऱ्याने जाय, माशान मारलाय दणका ग पाणी झुळझुळ आय. आंबाईडू दोघी बहिणी ग पदरे वाऱ्याने जाय, माशान मारलाय दणका ग पाणी झुळझुळ आय. आंबाईडू दोघी बहिणी ग पदरे वाऱ्याने गावाय. बापू एक महिना इथेच राहा, मजा करा, आरामात राहा. अरे वा सासरे बाबा, आज खूपच प्रेम उत्तू चालले आमच्यासाठी. अरे काय तोंडा प्रेम वगैरे काय नाही रे, इथं आमच्या म्हशीचे पिल्लू मेलंय, तुला बघून म्हैस कमीत कमी दूध तर देईल.
ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झीली सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा। तारीफ करूं क्या उसकी जिसने आज माझ्या कुत्र्यानं अंड दिलं। येणार रसगुल्ला, कुत्र कधी अंड देते काय सिद्ध्या, माइंड इट। एक पैर ताळ्या, ती माझी स्टाईल आहे, मी माझ्या कोंबडीचं नाव कुत्रा ठेवलंय। तुझा फोन मला आल्यावर माझं काही जण असते, तुझा फोन मला आल्यावर माझं काही जण असते। कुठे चालला तू? आंघोळीला। मग मोबाईल घेऊन? मग बादली बरोबर काय करायचं? महिला मंडळ, सासू सासरे थोड्या दिवस सहन करा, ते जाणार आहेत। तुम्ही ज्या दिवसाची वाट पाहता तो दिवस उघणार आहे, पण ते गेल्यावर तुमचा नंबर लागणार आहे, हे अंडरलाईन